बारामतीत अभिजित बिचुकलेंचं डिपॉझिट जप्त. अजित पवारांच्या विरोधात उभे असलेले अभिजित बिचुकले यांना अवघी 92 मतं, साताऱ्यातही फक्त 516 मतं. राज्यात अभिजित बिचुकलेंची जोरदार चर्चा. विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविजय प्राप्त करत महाविकास आघाडीला चारी मुंड्या चितकेला आहे. त्यातच बिग बॉस फिल्म अभिजित बिचुकले यांचे सातारा आणि बारामती दोन्ही ठिकाणी डिपॉझिट जप्त झाल्यामुळे महाराष्ट्रात सध्या हा विषय जोरदार चर्चेचा बनलेला आहे. यंदाच्या निवडणुकीत बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांनी देखील उमेदवार म्हणून अर्ज भरला होता. आमदारकी पासून देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत निवडणूक लढवून चर्चेमध्ये असणारे अभिजित बिचुकले चौथ्यांदा सातारा जावली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. तसेच पवार विरुद्ध पवार अशी चर्चेतली लढत देखील असलेल्या बारामतीतूनही ते उभे होते. दोन्ही ठिकाणी त्यांचा नुसता पराभव झाला नाही तर दोन्हीकडे त्यांचं डिपॉझिट देखील जप्त झाले आहे. सातारा मतदारसंघामध्ये भाजपच्या तिकिटावर शिवसेनेचे राजे भोसले यांनी निवडणूक जिंकली. त्यांनी तब्बल 1,42,124 मतांच्या फरकाने निवडणूक जिंकली. त्यांची लढत शिवसेनेचे ठाकरे गटाचे अमित कदम यांच्या विरोधात होती. शिवेंद्र राजे यांना एकूण 1,76,849 मते मिळाली. तर दुसऱ्या क्रमांकाच्या अमित कदम यांना 34,725 मतांवर समाधान मानावं लागलं. या यादीत सहाव्या क्रमांकावर असलेल्या डॉक्टर अभिजित बिचुकले यांना एकूण 529 मते मिळाली. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यामुळे पवार विरुद्ध पवार असे दोन सामने झाले. त्यात पहिल्या सामन्यात सुप्रिया सुळेंच्या विजयासह शरद पवार गट वरचढ ठरला होता. यावेळी अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार असा सामना रंगला होता. यात शरद पवार गटाच्या युगेंद्र पवारांना 69,064 मते मिळाली होती. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना 1,78,109 मते मिळाली. या मतदारसंघामध्ये अभिजित बिचुकले यांना काहीही प्रभाव पाडता आला नाही. अभिजित बिचुकले यांना साधी 100 गाठता आली नाही. त्यांना अवघी 92 मते मिळाली. यामुळे सातारा आणि बारामती अशा दोन्ही ठिकाणी अभिजित बिचुकलेंचे डिपॉझिट जप्त झाले आहे. या गोष्टीचे महाराष्ट्रामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे.